नमस्कार मंडळी. तर असे हे आपले गरमागरम हलवाईसारखे खुसखुशीत आणि खमंग असे समोसे तयार झाले आहेत. प्रत्येक थरातून जाणवणारा कुरकुरीतपणा आणि आतल्या मसालेदार स्टफिंगची अप्रतिम चव पहिल्याच घासात मन जिंकून घेणार आहे. आणि खरं सांगायचं तर अशा समोश्यांची चव घेतल्यानंतर बाहेरचे समोसे खाण्याची इच्छा देखील होणार नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला हलवाईच्या खास टिप्स आणि ट्रिक्ससह परफेक्ट समोसा बनवून दाखवणार आहे. चला तर मग हॉटेलमध्ये मिळणारे समोसे इतके खुसखुशीत कसे असतात याचं सिक्रेट त्यांच्या पिठात दडलं आहे. यासाठी परातीत 4 मध्यम आकाराच्या वाट्या भरून मैदा घ्यायचा आहे. मग यामध्ये 2 चमचे बारीक रवा, 2 टीस्पून ओवा हाताने क्रश करून घालायचा आहे. यामुळे सुगंध आणि चव आणखी वाढते. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. हलवाईची खास ट्रिक म्हणजे खुसखुशीत समोश्यासाठी पिठामध्ये 6 चमचे साजूक तूप घालणं. आपण घेतलेलं तूप हे घट्ट असल्यामुळे ते अर्धा चमचा दिसत आहे, पण तुमच्याकडे जर मेल्टेड असेल तर ते पूर्ण 1 चमचा भरून दिसेल. तुपाच्या मोहनामुळे समोसा खुसखुशीत बनतो, आतपर्यंत छान लेयर्स तयार होतात आणि दुसऱ्या दिवशीही त्याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. हे मोहन नीट लागलेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी अशा प्रकारे पिठाची मूठ बांधून बघायची आहे. ती बांधली जाते म्हणजेच मोहन परफेक्ट लागलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपण थंड पाणी घेणार आहोत. हे पाणी थोडं थोडं घालत घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाण्यामुळे समोशाचं आवरण अधिक खुसखुशीत बनतं, तसंच समोश्यावर बुडबुडे येत नाहीत. हा पिठाचा गोळा बघा छान तयार झाला आहे ना, पण अजून आपलं काम संपलेलं नाहीये. तर या पिठाला आणखी 5 मिनिटे चांगलं मळायचं आहे. हा पिठाचा गोळा आता छान तयार झाला आहे. हलक्याशा ओलसर कपड्याने हे झाकून अर्धा तास रेस्ट साठी ठेवायचं आहे. हे पीठ रेस्ट होतंय तोपर्यंत भन्नाट चवीचा समोशाचा मसाला तयार करायचा का? तर त्यासाठी मिक्सर ग्राइंडर मध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप घेऊन छान भसरट करून घ्यायचा आहे. असं बघा. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सर ग्राइंडर मध्ये 4 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचे काप आणि 3 चमचे पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशी हवी आहे. स्टफिंग साठी हे 7 उकडलेले बटाटे घेऊन आपण भाजीसाठी कापतो ना त्याप्रमाणे मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा बटाट्याचे काप तयार झाले आहेत. आता सारण तयार करायला घेऊया. सर्वात आधी कढईमध्ये 3 चमचे साजूक तूप गरम करून त्यात हा समोशाचा मसाला घालून मंद आचेवर मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मग यामध्ये हिरवी मिरची, आल्याची पेस्ट घालून 2 मिनिटे छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या स्टेजवर हे 1 वाटी उकडलेले मटार, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालून परतून घ्यायचा आहे. हे बघा आता मटार मधील ओलसरपणा कमी झाला आहे ना, तर याच स्टेजवर 1.5 चमचा चाट मसाला, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले छान एकजीव होईपर्यंत आणखी थोडस परतून घ्यायचं आहे. आता बटाट्याचे काप घालून गॅस मोठा ठेवून एकदा हे सर्व परतायचं आणि मग थोडा वेळ हे तसंच भाजू द्यायचं. अशा प्रकारे मध्ये मध्ये 2-3दा हे मिश्रण परतून 5 मिनिटांपर्यंत हे बटाटे हळूहळू छान रोस्ट झाले की त्यांना एक अप्रतिम स्मोकी फ्लेवर येतो. ही स्टफिंग बघा तळाशी लागून छान रोस्ट झाली आहे ना, हाच तो छोटासा सिक्रेट आहे जो या स्टफिंगला खमंग आणि स्मोकी फ्लेवर देतो. आता बटाटे हलकेसे मॅश करून घ्यायचे आहे. अगदी बारीक नको, थोडेसे मोठे काप राहिले ना की ते खायला छान लागतात. हे बघा असं हवं आहे आपल्याला. आता या स्टफिंगला मी हलवाई स्टाईल एक ट्विस्ट देणार आहे. कसं? तर ह्या स्टेजवर 1 चमचा धणे आणि 1 चमचा बडीशेप हे हलकेसे भाजून त्याचा भसरट कूट सोबतच पुन्हा अर्धा चमचा चाट मसाला ऍड करून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. स्टफिंग तयार आहे. ते पूर्णपणे आता थंड होऊ देऊ. चला तर मग पटकन आता समोसे तयार करायला घेऊयात. समोशाचं पीठ हे छान रेस्ट झाल्यानंतर ते पुन्हा हलकसं मळून घ्यायचं आहे. आता त्याचे मध्यम आकाराचे समान गोळे तयार करून घेऊ. मग त्यातील 1 गोळा घेऊन इतर झाकून ठेवायचे. मग अशा प्रकारे हा छान गोलाकार उंडा तयार करून घ्यायचा आहे. हा आधी गोलाकार लाटायचा, नंतर हळूहळू लांबट आकारात लाटत चपातीसारखी थिकनेस ठेवायची आहे. ना खूप पातळ ना खूप जाड. आता या लाटलेल्या पोळीला मधून 2 भागात कापून घ्यायचा आहे. ह्या समोशाच्या 2 शीट तयार झाल्या आहेत. आता यातील 1 शीट घेऊन त्याच्या सर्व कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे दोघही कॉर्नर आहेत ना, हे एकत्र आणून त्यांचा कोन तयार करून घ्यायचा. हे कॉर्नर नीट जुळले की ते हाताने चांगले दाबून सील करून घ्यायचे आहेत. टॉप कॉर्नर चांगला पिंच
स्विच करून पूर्णपणे बंद करून घेतला की हा असा कोन तयार झाला आहे बघा. आता हातात अशी पोझिशन तयार करून हा कोन नीट बसवायचा. कोन ठेवताना जो सील केलेला भाग आहे तो आपल्या बाजूला म्हणजेच अंगठ्याकडे असावा. आता हळूहळू स्टफिंग भरत ती खाली दाबत जायची आहे, म्हणजे आतपर्यंत स्टफिंग ही छान सेट होईल आणि समोसा फुटणार नाही. त्यानंतर कडांना थोडस पाणी लावून समोरचा मोठा भाग अशा प्रकारे मधून फोल्ड करायचा आणि तो सील करायचा आहे. मग हा भाग आपल्या बाजूला आणून हाताने अशा प्रकारे दोघही बाजू दाबत गेलं की समोसा हा हातावर छान बसू लागतो. आहे की नाही सोपं? अशा प्रकारे बघा सर्व समोसे तळण्यासाठी आता तयार झाले आहेत. समोसे तळण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाची कढई घेऊन समोसे बुडतील इतकं तेल घ्यायचं आहे. येथे इम्पॉर्टंट टिप म्हणजे समोसे तळण्यासाठी सुरुवातीला तेल मध्यम गरम असावं आणि मग समोसे सोडल्यानंतर ते असेच राहू द्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून हे हळूवारपणे उलटपुलट करायचे. 15 मिनिटं हळूवारपणे कमी आचेवर मस्तपैकी हे समोसे बघा तळून तयार आहेत. एकदा तुम्ही स्वतः करून बघा आणि चव अनुभवा. 100% आवडेल बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीलाही सबस्क्राईब करा.